आई म्हणजे मंदिरातील उंच कळस, आई म्हणजे मंदिरातील पवित्र तुळस, आई आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं थंड पाणी. ज्या आईच्या कष्टाचं, प्रेमाचं आणि आपलेपणाचं शब्दात वर्णन करणे कठीण, अशी ही निस्वार्थी प्रेमाच्या सर्वोच्च स्थानी असलेली आई, नशीबवंतांना मिळालेली आई. या आईची किंमत काय असावी बरं? तर स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी या वाक्यात तिची किंमत समजते. म्हणून अशा या आईचे उपकार या जन्मात तरी फेडणे अशक्य आहे. अशा या आईला वंदन करणारी, तिच्या कष्टाला वंदन करणारी ही एक कविता. मधी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे, हंबरून वासराला. आया बाया सांगत होत्या होतो जव्हाताना, दुष्काळात मायचे माझे आटला होता पाना. आया बाया सांगत होत्या होतो जव्हाताना, दुष्काळात मायचे माझे आटला होता पाना. पिठामधी पाणी टाकून मले पाजत जाया, तवा मले पिठामधी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे, हंबरून वासराले. काट्या कुट्या याला माय जाई राणी, पायात नशे वाहन तिच्या फिरे अनवानी. काट्या कुट्या याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवानी. काट्या कुट्यालाही तिचं मानत नसे पाय, तवा मले काट्यामधी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे, हंबरून वासराले. बाप माझा रोज लावी मायच्या माग टुंग, बस झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. बाप माझा रोज लावी मायच्या माग टुंग, बस झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. अब शिकून शान मोठा मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मधी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे, हंबरून वासराला. अरे म्हणून म्हणतो आनंदानं भरावी तुझी वटी, म्हणून म्हणतो आनंदानं भरावी तुझी वटी. पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी. तुझ्या चरणी ठेवून माथा धरावे तुझे पाय, तवा मले पायामधी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे, हंबरून वासराला. चाटी जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय. म्हणून मित्रांनो, आपल्या आईच्या उपकारातून, ऋणातून मुक्त होणं या जन्मात तरी शक्य नाही. म्हणून जमीन तेवढी तिची सेवा करा. या मातृदिनाच्या पवित्र अशा पर्वावर सर्व आयांना मानाचा मुजरा आणि वंदन.